नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं आपल्या सारे शिकूया या यूट्यूब चॅनेलवर मी अश्विनी चव्हाण कोकणे सहर्ष स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण सीईटी परीक्षेची तयारी करून घेत आहोत. आज आपण पाहणार आहोत गणित भाग 2 प्रकरण क्रमांक 6 त्रिकोणमिती. यामधील अतिशय महत्त्वाचे असे 20 प्रश्न आज आपण पाहणार आहोत. यानंतर तुम्हाला सर्व गणित भाग 1 आणि भाग 2 या सगळ्या प्रकरणांवरती महत्त्वाचे असे मुद्दे आणि म्हणजेच नोट्स सुद्धा तुम्हाला आपण अवेलेबल करून देणार आहोत. तर पहा, आज आपण पाहूयात महत्त्वाचे 20 प्रश्न. तर ते हे प्रश्न तुम्हाला सोडवता येण्यासाठी तुम्हाला सर्व सूत्र माहिती पाहिजेत. या प्रकरणात जी काही महत्त्वाची सूत्र आहेत म्हणजेच फॉर्म्युले आहेत ते तुम्हाला माहिती पाहिजेत. त्याचबरोबर काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या सुद्धा माहिती पाहिजेत. चला तर मग सुरू करूया. पहा, पहिला प्रश्न आहे साईन 40 गुणिले सेक 50 वजा टॅन 40 भागिले कॉट 50 अधिक 1 ची किंमत बरोबर किती. तर आता ही किंमत, याची आपल्याला किंमत काढायची आहे. तर पहा, सगळ्यात आधी सेक म्हणजे काय ते आपल्याला माहिती पाहिजे. तर इथे पहा, आपण हे सोडवणार कसं आहोत. तर पहा काय विचारले आपल्याला, साईन 40 गुणिले सेक 50 वजा टॅन 40 छेद कॉट 50 अधिक 1 बरोबर. पहा या ठिकाणी काय मिळते आता आपल्याला, तर साईन 40 आणि सेक म्हणजेच काय, तर 1 छेद कॉस वजा टॅन म्हणजेच काय, तर टॅन म्हणजे साईन अपॉन कॉस 40 40 आणि हा छेदाला आहे कॉट. तर कॉट म्हणजे काय असतं, तर कॉट म्हणजे कॉस अपॉन साईन असतं, पण हा कॉट छेदाला आहे म्हणजेच काय होईल, तर तो उलटा होईल. म्हणजेच इथे उलटा होईल साईन 50 आणि कॉस 50 आणि पुढे हा अधिक 1. तर पहा पुढच्या स्टेपला, पहा आपल्याला काय माहिती आहे की आपल्याला माहीत असलेलं सूत्र कॉस थीटा बरोबर साईन 90 - थीटा. तर त्या सूत्राचा वापर करणार आहोत आपण या ठिकाणी. तर इथे पहा, साईन 40 आणि कॉस 50 म्हणजेच काय, तर साईन 90 वजा कॉस 50 म्हणजेच, पहा आपण व्यवस्थित लिहून घेऊया, कॉस 50 म्हणजेच 90 वजा 40 वजा साईन 40 कॉस 40 म्हणजेच कॉस 90 वजा 50 कॉस 90 वजा 50 गुणिले साईन 50 छेदाला इथे कॉस पुन्हा काय येईल, कॉस 90 वजा 40. अधिक 1. तर पहा पुढे काय येईल, तर साईन 40 आपल्याला माहिती आहे कॉस 90 - थीटा म्हणजे साईन थीटा. कॉस 90 - थीटा म्हणजे साईन थीटा. तर हे येईल साईन थीटा म्हणजे साईन 40 वजा इथे साईन 40. इथे पहा किती येईल, कॉस किती येईल इथे, कॉस 90 - थीटा म्हणजे साईन थीटा म्हणजे साईन 50. इथे 50 आहे, पुन्हा इथे साईन 50 आणि हा कॉस 90 - थीटा म्हणजेच साईन थीटा साईन 40 अधिक 1. तर पहा त्यानंतर हा जो साईन 40 आहे हा याच्याशी कॅन्सल होईल, हा याच्याशी कॅन्सल होईल. म्हणजे पुढच्या स्टेपला पहा, साईन 40 हा पुन्हा याच्याशी कॅन्सल झाला म्हणजे इथे राहिला 1 वजा 1 आणि हा पुढचा अधिक 1. तर पहा अधिक 1 वजा 1 झाले 0 आणि इथे हा राहिलेला 1 म्हणजे उत्तर आलंय फायनल आपलं 1. म्हणजेच याची किंमत किती मिळाली आपल्याला, 1. तर पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2. तर पहा याच्यामध्ये काय आहे, तर कॉस 90 - a पहा कॉस 90 वजा a गुणिले कोसेक a वजा टॅन 90 वजा a गुणिले टॅन a. तर आता हे सोडवायचं आहे. तर आपल्याला माहिती आहे कॉस 90 वजा a म्हणजे काय असतं, साईन a. तर याची किंमत आहे साईन a आणि हा कोसेक a म्हणजे कोसेक म्हणजे काय असतं, 1 upon sin वजा टॅन 90 वजा a म्हणजे कॉट a आणि टॅन a म्हणजे 1 upon cot a. सूत्र वापरलेत फक्त
आता हा काय होईल, साईन ए कॅन्सल, कॉटे कॉटे कॅन्सल, म्हणजेच 1 - 1 म्हणजेच 0, म्हणजे किंमत किती मिळाली आपल्याला, 0, म्हणजे याची किंमत आपल्याला मिळाली 0, पर्याय क्रमांक 2. कॉस 90 - थीटा म्हणजेच कॉस 90 - थीटा म्हणजे काय असतं, साईन थीटा. तर इथे थीटाच्या ऐवजी ए आहे. कोसेक म्हणजे 1/sin असतं. टॅन 90 - थीटा म्हणजे कॉट थीटा असतं. त्यानंतर टॅन थीटा बरोबर काय असतं, 1/cot θ असतं. मग हे दोन कॅन्सल झाले, हे दोन कॅन्सल झाले, 1 - 1 झाले 0, म्हणजे याची किंमत किती मिळाली आपल्याला, 0. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3. तर पहा याच्यामध्ये काय विचारलंय, की जर कोसेक 90 - थीटा छेद साईन 90 - थीटा वजा एक्स छेद टॅन 90 - थीटा बरोबर 1 असेल तर एक्स बरोबर किती, तर एक्स बरोबर किती विचारले. ह्या एक्स ची किंमत आपल्याला काढायची, ह्या पूर्ण याची किंमत आपल्याला दिलेली आहे 1, असं असेल तर एक्स बरोबर किती येईल. तर पहा इथे कोसेक 90 - थीटा म्हणजेच काय, कोसेक 90 - थीटा म्हणजे सेक थीटा. तर सेक थीटा छेद साईन 90 - थीटा म्हणजेच काय, तर कॉस थीटा. त्यानंतर मायनस एक्स म्हणजे वजा एक्स, टॅन 90 - थीटा म्हणजेच काय, तर कॉट थीटा बरोबर 1, हे दिलेलं आहे, म्हणजे आपल्याला ते लिहिलं. आता तिरकस गुणाकार करूया. तर पहा इथे काय होईल, सेक थीटा इंटू कॉट थीटा मायनस एक्स कॉस थीटा बरोबर 1. पहा एक मिनिट, असं करूया, काय करूया पुढच्या स्टेपला काय होईल, तर सेक थीटा इंटू 1/cos म्हणजेच काय, 1/cos म्हणजेच 1/cos म्हणजे सेक थीटा, ठीक आहे, वजा एक्स 1/cot म्हणजे टॅन थीटा बरोबर 1. छेदाला आपण जे आहे त्यांना वरती नेलं तर इथे काय झालं, पहा सेक स्क्वेअर थीटा मायनस एक्स टॅन थीटा, कारण आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे, म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त सोपं करायचंय, ठीक आहे. पहा हे मिळालं. आता आपल्याला काय माहिती आहे, सेक्स स्क्वेअर थीटा म्हणजे काय, 1 + tan² θ, 1 + tan² θ मायनस एक्स टॅन थीटा बरोबर 1. आता पहा पुढच्या स्टेपला काय होईल, तर हा 1 आणि हा एक इकडे जाईल आणि 1 - 1 म्हणजे पुढे 0 होईल, म्हणजे राहील टॅन स्क्वेअर थीटा वजा एक्स टॅन थीटा बरोबर 0, कारण हा 1 आणि हा 1 कॅन्सल झालेत. पुढच्या स्टेपला पहा काय होईल, तर हा टॅन थीटा आपण यातनं कॉमन काढूया, दोन इकडे आहे टॅन थीटा, टॅन थीटा कंसात काय राहील, तर टॅन थीटा वजा एक्स बरोबर 0. पहा याची किंमत आणि हे दोघांचा गुणाकार बरोबर 0 आहे, म्हणजे एकतर टॅन थीटा बरोबर 0 असेल किंवा टॅन थीटा बरोबर काय असेल, टॅन थीटा वजा एक्स बरोबर 0 असेल, एकतर हे 0 असेल किंवा हे 0 असेल, म्हणजेच टॅन थीटा बरोबर 0 किंवा और टॅन थीटा मायनस एक्स बरोबर 0, म्हणजेच टॅन थीटा बरोबर एक्स, पण टॅन थीटा बरोबर एक्स म्हणजेच एक्सची किंमत किती मिळाली आपल्याला, टॅन थीटा. तर ती काय आहे, पर्याय क्रमांक 2 मध्ये, म्हणजेच दुसरा जो पर्याय आहे ते आपलं अचूक उत्तर आहे, कारण आपल्याला एक्सची किंमत काढायची होती. सो आपण एक्सची किंमत काढली, ती किती मिळाली आपल्याला, टॅन थीटा. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4. 2 cosec² 60 म्हणजे 2 cos² 60 म्हणजे कॉसचा वर्ग 60 गुणिले टॅन 60 वजा 3 sin² 30 मायनस सेक स्क्वेअर 30. तर पहा याची किंमत आपल्याला काढायची आहे, तर याची किंमत काय येते पहा, तर पहा इथे काय दिलंय, 2 cos² 60 दिलाय. तर पहा आपल्याला सगळ्यांच्या यांच्या आधी आपल्याला किमती माहिती पाहिजेत, त्यासाठी तुम्हाला ते व्यवस्थित आधी सॉल्व करावं लागेल, त्या किमती शोधाव्या लागतील. तर पहा 2 cos 60 ची किंमत किती आहे, तर ती आहे 1/2, त्याच्या कंसाचा इथे वर्ग दिलेला आहे म्हणून त्याच्या कंसाचा वर्ग घेऊया, गुणिले टॅन 60 ची किंमत किती आहे, तर ती आहे वर्गमुळात 3. त्यानंतर पुढे पहा वजा 3 sin 30 ची किंमत किती आहे, तर ती आहे 1/2,
आणि त्याचा आपल्याला इथे वर्ग दिलेला आहे म्हणून वर्ग। त्यानंतर सेक 30 ची किंमत किती आहे, तर ती आहे 2 छेद वर्गमूळ 3, आणि इथे काय सांगितलं त्याचा वर्ग बरोबर। आता पहा, ह्या 2 1/2 चा वर्ग म्हणजेच किती, 1/4 × √3 3 यांचा वर्ग म्हणजे 1/4, पुन्हा इथे 2 चा वर्ग म्हणजे 4, वर्गमुळात 3 चा वर्ग म्हणजे किती होतील, तर 3 होतील। त्यानंतर पहा पुढच्या स्टेपला, हा 4 हा 4 कॅन्सल होतील, त्यानंतर हा 3 आणि हा 3 कॅन्सल होईल, 1 2 2 × 4 म्हणजेच वर्गमुळात 3/2 वजा, इथे पहा हा 3 3 कॅन्सल 4 4 कॅन्सल, फक्त राहिलाय 1 म्हणजे 1। म्हणजे आता पुढच्या स्टेपला पहा काय होईल, तर वर्गमुळात 3/2 वजा 1 म्हणजेच काय, तर वर्गमुळात 3 वजा 2/2, छेद समान करून घेतला, तर हे झाले याचं फायनल उत्तर, म्हणजेच पर्याय क्रमांक 1 हे ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे। पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5। पहा काय विचारलं याच्यामध्ये, की sin²90, sin 90 चा वर्ग, त्यानंतर sin₀ + sin₄ − sin₄५४² × cos₄५² अधिक sec₀ × cos₀। आता पहा, आता ह्या सगळ्या किमती आपल्याला माहिती पाहिजेत। पहा sin₩० किती आहे, तर तो आहे 1, त्याचा आपल्याला वर्ग दिलाय, अधिक sin₀ किती आहे, तर तो आहे 0, वजा sin₄५ किती आहे, तर तो आहे 1/√2, आणि आपल्याला त्याचा वर्ग दिलेला आहे, गुणिले cos₄५ किती आहे, तो सुद्धा आहे 1/√2, त्याचा काय दिलाय, वर्ग दिलाय, प्लस म्हणजे अधिक sec₀ किती आहे, तर तो आहे 1, आणि cos₀ सुद्धा किती आहे, तर तो आहे 1। आता याच्यात सगळ्या किमती ठेवल्यात, आता सॉल्व करूया। पहा 1 चा वर्ग 1, त्यानंतर अधिक 0 वजा, इथे पहा 1/√2 चा वर्ग, 1 चा वर्ग आहे 1, √2 चा वर्ग होईल, फक्त राहतील 2, वर्गमूळ आणि वर्ग कॅन्सल होईल, गुणिले पुन्हा इथे सुद्धा 1/2, अधिक 1 × 1 म्हणजे 1। तर पहा 1 1 हा अधिक 0, इथे 1/2 × 1/2 म्हणजे किती झाले, तर ते झाले 1/4, आणि चिन्ह आहे वजा, त्यानंतर इथे अधिक 1। तर पहा आता पुढच्या स्टेपला काय होत आहे, की 1 + 1 = 2 वजा 1/4। पहा 4 × 8 + 1/4 म्हणजे 7/4, तर तो आहे पर्याय क्रमांक 3। हे झालं आपलं फायनल उत्तर। पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6। जर cos θ/x − sin θ + cos θ/x + sin θ = 4, तर थीटा बरोबर किती, आपल्याला काय विचारले, पहा याची किंमत दिली आहे 4, तर ह्या थीटा किती असणार आहे, हा अँगल किती असणार आहे, म्हणजे हा कोन किती असेल, तर असं आपल्याला मिळेल। तर पहा आधी यांचा तिरकस गुणाकार करूया, तर काय मिळेल, cos θ × 1 − sin θ + cos θ × 1 − sin θ, छेदाला होतील 1 − sin θ × 1 − sin θ बरोबर 4। पहा पुढच्या स्टेपला काय होईल, तर a + b a + b म्हणजेच काय होईल, तर खाली पहा काय होईल, 1 चा वर्ग + sin²θ। आता वरती पहा, cos θ + cos θ · sin θ + cos θ + sin θ, तर पहा पुढे आहे 4, हा अधिक आणि वजा कॅन्सल झाले, cos θ + cos θ म्हणजे झाले 2 cos θ, आणि 1 − sin²θ म्हणजे काय असतं, 1 − sin²θ म्हणजे आहे आपला cos²θ। सूत्रानुसार हा cos θ कॅन्सल झाले, पुढे काय होईल, तर 2 cos θ = 4, 2 cos θ = 4। आता 2 ने भागूया, 2 2 2 × 4, किंवा हा 2 तिकडे न्या आणि कॅन्सल करा, 2 ने भाग द्या, पुढे काय राहील, 1/cos θ = 2, 1/cos θ म्हणजेच काय, तर sec θ म्हणजेच काय, sec θ = 2 म्हणजेच थीटा बरोबर काय असणार आहे, सेकची किंमत 2 कधी आहे, कुठल्या अँगलसाठी आहे, तर ती आहे 60 डिग्रीसाठी, म्हणजे 60 अंशासाठी।
म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे अचूक उत्तर आहे. थीटाची किंमत किती मिळाली आपल्याला 60. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7. पहा काय आहे या प्रश्नामध्ये. जर कॉस स्क्वेअर थीटा वजा 3 cos थीटा अधिक 2 साईन स्क्वेअर थीटा बरोबर 1, तर थीटा बरोबर किती. पुन्हा थीटाची किंमत विचारली आहे पहा. तर आता इथे सगळ्यात आधी पहा काय दिलंय, तर कॉस स्क्वेअर थीटा वजा 3 cos थीटा. ठीक आहे, याला आपल्याला व्यवस्थित सोडवावं लागणार आहे. पहा सगळ्यात आधी आपल्याला सूत्र माहिती पाहिजे. कॉस स्क्वेअर थीटा म्हणजे काय, तर आपल्याला माहिती असलेलं सूत्र साईन स्क्वेअर थीटा प्लस कॉस स्क्वेअर थीटा इज इक्वल टू 1, म्हणजे याची किंमत किती असते, 1 असते. तर ते सूत्र वापरून कॉस स्क्वेअर थीटाची किंमत लिहूया. तर तिथे पहा काय येईल, तर कॉस स्क्वेअर थीटाच्या जागी लिहूया 1 - sin² θ. ठीक आहे, पुढे -3 cos θ अधिक 2 sin² θ, कारण आपल्याला छेदाला साईन स्क्वेअर थीटा दिलाय म्हणून आपण कॉस स्क्वेअरला ह्या कॉस स्क्वेअर थीटाला 1 - sin² θ मध्ये लिहिलं, कारण सूत्र वापरलं. बरोबर काय आहे, तर बरोबर आहे 1. पुढे पहा काय मिळेल, तर पुढे आपल्याला मिळेल की आता हा छेद सगळ्यांना देऊन टाकूया. तर 1 - sin² θ, 1 - sin² θ वजा sin² θ - sin² θ वजा 3 cos θ - sin² θ अधिक 2 sin² θ बरोबर 1. आता पुढे काय होईल, तर हा पहा हा 1 - sin² θ आणि हा 2 sin² θ छेद समान आहे, घातांकांची बेरीज होईल, अंशांची बेरीज होईल. तर किती होतील, 3 sin² θ वजा पहा इथे काय होईल, sin² θ कॅन्सल होतील म्हणजे राहील 1 वजा 3 cos θ - sin² θ, 3 cos θ - sin² θ बरोबर 1, बरोबर 1. तर आता हा 1 जो इकडे आहे तो तिकडे नेऊया. तर पहा पुढे काय होईल, 3 sin² θ वजा 3 cos θ - sin² θ बरोबर हा वजा 1 तिकडे जाऊन अधिक होईल म्हणजे होतील 2. पुढच्या स्टेपला पहा, पुढच्या स्टेपला काय मिळेल आपल्याला, तर हा 3 2 इकडे आहे तो आपण बाहेर लिहूया. हा साईन स्क्वेअर थीटा पण खाली 2 इकडे आहे तो पण बाहेर लिहूया, कॉमन लिहूया. आतमध्ये राहील 1 - cos θ, 1 - cos θ बरोबर 2. कॉमन काढले, हे जे कॉमन आहे ते बाहेर लिहिले. पुढच्या स्टेपला पहा काय होते, तर हा जो 3 इकडे आहे तो तिकडे नेऊया. 1 - cos θ - sin² θ बरोबर 2/3, कारण हा इकडे गुणिले होता तिकडे जाऊन भागिले झाला. आता पुन्हा इथे पहा, इथे 1 - cos θ आहे आणि खाली sin² θ आहे. तर आपण काय करूया, 1 - cos θ ने गुणूया आणि 1 भागूया. तर पुढे काय मिळते पहा, तर 1 - cos θ गुणिले 1 - cos θ छेदाला सुद्धा गुणूया 1 - cos θ बरोबर 2/3. पुढे काय मिळते, तर वरती पहा काय मिळेल, तर वरती आपल्याला मिळेल a - b म्हणजे a² - b² एकाचा वर्ग आहे 1. आणि खाली पहा काय होईल, खाली होईल sin² θ आणि 1 - cos θ जे आहे ते तसंच ठेवलंय 2/3. 1 - cos² θ म्हणजे काय आहे, तर तो काय आहे sin² θ, कारण आपण मगाशी वापरलेलं सूत्र sin² θ / sin² θ 1 - cos θ बरोबर 2/3. तर हा 2 कॅन्सल झाले म्हणजे 1 - 1 + cos θ बरोबर 2/3. पुन्हा याला आता इथे पहा काय करा, हा जो इकडे छेदाला आहे तो तिकडे न्या, तिकडे गेल्यानंतर काय होईल आणि याला इकडे आणा, तर आपल्याला मिळेल 1 - cos θ बरोबर काय मिळेल 3/2, म्हणजे उलट होईल. ठीक आहे, तर पहा पुढे काय मिळेल, कॉस थीटा बरोबर काय मिळेल 3/2 - 1, हा 1 इकडे जाऊन वजा होईल. पुढे होईल कॉस थीटा बरोबर 3/2 - 3 - 2/2, म्हणजेच काय, कॉस थीटा बरोबर 1/2. कॉस थीटाची किंमत 1/2 कधी असते, जर थीटा बरोबर किती असेल 60° असेल तरच. कॉस थीटाची किंमत 1/2 कधी असते, जर थीटा 60 असेल
तर पहा, म्हणजेच हा एक पर्याय आहे, पर्याय क्रमांक एक। किंवा तुम्ही याच्यामध्ये थीटाच्या किमती पुट करून पाहू शकता, वेगवेगळ्या ज्या चार किमती तुम्हाला दिलेल्या आहेत त्या किमती इथे ठेवा आणि त्याच्यात तुम्ही सोडू शकता। कसं, कॉस 60 ची किंमत किती आहे ती लिहा इथे, त्याच्यानंतर कॉस 60 पुन्हा इथे येईल, इथे साईन 60 येईल, ह्या किमती टाकून चेक करू शकता, ज्याच्यासाठी उत्तर एक येईल ते तुमचं बरोबर पर्याय असणार आहे। अशा प्रकारे सुद्धा तुम्ही सॉल्व करू शकता। ही जरा मेथड थोडीशी मोठी असेल, एखाद्या एक्झाम्पलमध्ये जास्त वेळ लागत असेल, तर तुम्ही हे जे पर्याय दिलेले आहेत ते त्याच्यामध्ये टाकून पाहू शकता। त्यानंतर पहा पुढचा प्रश्न आहे, एका समद्विभुज त्रिकोणाची उंची 15 सेमी असून त्याच्या पायावरील प्रत्येक कोनाचे माप 70 अंश आहे, तर पायाची लांबी किती, तर पायाची लांबी किती असं आपल्याला विचारलेलं आहे। तर पहा इथे काय होईल, तर पहा पहिल्यांदा आकृती काढूया। समजा ही आकृती आहे, ही भुजा आणि ही भुजा सारखी आहे, हा आहे ए बी सी, याला पी म्हणूया, म्हणजे ही उंची घेऊया, लंब टाकला इथे, समद्विभुज त्रिकोण काढलाय, तर त्याची उंची ही आहे ए पी, तर ती किती दिली आपल्याला 15। पायावरील प्रत्येक कोणाचे माप किती आहे 70 अंश, इथे 70 अंश 70 अंश। तर आपल्याला काय विचारले, पायाची लांबी काढा, म्हणजे बी सी काढायचे आपल्याला, बी सी। तर बी सी काढण्यासाठी आपल्याला किती काढावं लागेल, तर पहा इथे हा 70 झाला, हा 90 झाला, हा लंब टाकलाय, तर हा किती होईल, तर हा होईल 20, बरोबर। तर आता काढूया टॅन, टॅन 20 बरोबर, टॅन 20 बरोबर किती झाले, तर कोणासमोरील बाजू भागिले कोणालगतची बाजू, म्हणजेच कोणासमोरील बाजू आहे बीपी आणि कोणालगतची बाजू आहे एपी। आता किमती ठेवूया, तर टॅन 20 ची किंमत आपल्याला त्यांनी दिलेली आहे, ती आहे 0.364 बरोबर। बीपी किती आहे, तर तो आपल्याला काढायचा आहे बीपी। त्यानंतर एपी किती आहे 15, त्यानंतर बीपी बरोबर काय मिळेल, तर बीपी बरोबर 15 गुणिले 0.364 हा गुणाकार करा, केल्यानंतर आपल्याला किती मिळतंय, तर बीपी बरोबर 5.460। आता बीपी मिळाला, तर बीसी बरोबर काय असणार आहे, तर बीसी काय असेल, बीपी अधिक पीसी। आता इकडे जे आले तेच इकडे मिळणार आहे, आपल्याला पीसीची किंमत सुद्धा तीच मिळणार आहे, कारण सगळे कोण सारखे आहेत, ठीक आहे। तर पहा म्हणजेच बीसी बरोबर काय असणार आहे, बीपी प्लस बीपी अधिक पीसी, तर हे ह्या आहे 5.460 अधिक 5.460 म्हणजे डबल असणार आहे, तर हे किती येईल, तर 10.92 सेमी एवढं येईल बेरीज। तर पहा तो आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजे हे आहे आपलं चूक उत्तर, ठीक आहे। पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9। पहा याच्यामध्ये काय विचारलंय, की 52 मीटर उंचीच्या एका मनोऱ्यावरून 12 मीटर उंचीच्या घराच्या छताकडे पाहिले असता औनत कोन 30 अंश मापाचा होतो, 30 अंश मापाचा होतो, तर मनोऱ्यापासून घराचे अंतर काढा, तर मनोऱ्यापासून घराचे अंतर काढा। तर पहा काय औनत कोन दिलाय आपल्याला, पहा आधी आकृती काढावी लागेल आपल्याला। तर पहा अशा प्रकारे ही आकृती असणार आहे, तर आपल्याला हा औनत कोन दिलाय, किती दिलाय तो 30 अंश। त्यानंतर पहा हा जर 30 असेल, पहा 52 मीटर उंचीच्या मनोऱ्यावरून, तर हा याची उंची किती आहे 52, ठीक आहे। त्यानंतर 12 मीटर उंचीच्या घराकडे, याची उंची आहे 12 मीटर, हे घर आहे 12 मीटर उंचीचं, असं असता औनत कोन इकडून इकडे पाहिले असता औनत कोन किती होतोय 30 अंश, तर मनोऱ्यापासून घराचे अंतर काढा, मनोऱ्यापासून घराचे अंतर, म्हणजे आपल्याला हे अंतर काढायचंय, हे अंतर काढायचं आहे, तर ते किती येईल ते पाहायचंय। हा जर 52 आहे, तर हे होईल 12, कारण हे एका लाईनीत आहेत, म्हणजे समांतर आहेत। त्यानंतर पहा हा जर 30 झाला, तर हा किती होईल, हा होईल, यांची बेरीज असणार आहे 90, म्हणजे हा होईल 60, हा 60 झाला, हा 90 झाला, तर हा किती होईल, हा सुद्धा किती होईल 30। त्यानंतर पहा हे 12 झालं, तर हे 52 वजा 12 म्हणजे इथे होतील 40, हे एवढं अंतर होईल 40। आता पहा याला आपण नाव देऊया ए बी सी डी आणि ई। तर आता आपल्याला काढायचे काय, तर मनोऱ्यापासून घराचे अंतर काढायला सांगितले,
तर म्हणजेच काय काढायचंय, बीई काढायचंय आपल्याला, बीई ठीक आहे, किंवा सीडी ठीक आहे. आता हे अंतर काढूया, तर टॅन बी बरोबर काय मिळेल पहा, टॅन बी बरोबर टॅन बी कोणासमोरील बाजू भागिले कोणा लगतची बाजू, म्हणजेच इथे टॅन बी बी म्हणजे किती आहे, 30 अंश आहे. कोणासमोरील बाजू आहे, ए ई छेद बी ई, तर आपल्याला बी ई काढायचं आहे. टॅन 30 आपल्याला माहिती आहे 1 छेद वर्गमुळात 3 आहे. त्यानंतर ए ई किती आला आहे आपला, 40 छेद बी, तर बी ई बरोबर काय मिळेल, तर 40 गुणिले वर्गमुळात 3, म्हणजेच किती मिळते पहा, तर ते मिळते वर्गमुळात 3 ची किंमत किती आहे, तर ती तुम्हाला माहिती पाहिजे, 1.732 ही किंमत आहे. तर ही किंमत टाका आणि गुणाकार करा, बी ई किती मिळते, 59.28 एवढं मिळेल, 59.28 मीटर एवढं मिळेल, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे आपलं अचूक उत्तर आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10. तर पहा याची किंमत विचारली आपल्याला किती येईल, तर पहा टॅन 30 ची किंमत किती आहे, हा 3 दिलाय तो लिहून घेतला, टॅन 30 किती आहे, तर तो आहे 1 छेद वर्गमुळात 3 आणि त्याचा वर्ग दिलाय, अधिक टॅन 60 किती आहे, तर तो आहे वर्गमुळात 3 आणि त्याचा पुन्हा वर्ग आहे, अधिक टॅन 45 किती आहे, तर तो आहे 1 आणि त्याचा वर्ग दिलाय. छेदाला पहा काय आहे, कोसेक 30 किती आहे, तर तो आहे 2. त्यानंतर कॉस 30 किती आहे, तर तो आहे वर्गमुळात 3 छेद 2. आता हे सोडूया, पहा हा 2 आणि हा 2 कॅन्सल होईल. त्यानंतर आता वर्ग घेऊया वरच्यांचे, तर 3 1 छेद वर्गमुळात 3 चा वर्ग येईल 1 छेद 3, अधिक वर्गमुळात 3 चा वर्ग येईल 3, अधिक 1 छेद वर्गमुळात 3. हा 3 हा 3 कॅन्सल झाले. त्यानंतर वरती पहा, 1 अधिक 3 अधिक 1 छेद वर्गमुळात 3, म्हणजेच 3 अधिक 1 अधिक 1 म्हणजेच 5 छेद वर्गमुळात 3, म्हणजे आपलं उत्तर किती आलं, 5 छेद वर्गमुळात 3, तर तो आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजे हे या प्रश्नाचं झालं अचूक उत्तर. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11. तर पहा ह्या प्रश्नामध्ये काय विचारलेलं आहे की पहा ह्या प्रश्नामध्ये काय विचारलेलं आहे, तर टॅन ए अधिक 1 गुणिले टॅन ए वजा 1 बरोबर 2, तर ए बरोबर किती असेल, तर पहा ए ची किंमत काढायची, म्हणजे थिटा म्हणजेच इथे अँगल किती आहे ते विचारले, म्हणजे इथे असणार आहे ए बरोबर किती हे काढायचंय. तर इथे पहा ए वजा बी, ए अधिक बी आणि ए वजा बी सूत्रानुसार काय मिळेल, तर ए चा वर्ग वजा बी चा वर्ग बरोबर 2. तर आता पहा पुढे ह्याच्यानुसार आपल्याला काय मिळेल, तर टॅन वर्ग ए बरोबर हा इकडे 1 चा वर्ग 1 आहे तो इकडे वजा आहे, तिकडे जाऊन काय होईल, अधिक होईल, म्हणजे 2 अधिक 1 म्हणजे टॅन वर्ग ए बरोबर 3 हे मिळालं. आता पहा पुढे काय करूया, दोन्ही बाजूंचं वर्गमूळ घेऊया, तर वर्गमुळात टॅन वर्ग ए बरोबर वर्गमुळात 3, दोन्ही बाजूंची वर्गमूळ घेतली, पुढे काय मिळते, वर्ग आणि वर्गमूळ कॅन्सल होतील, म्हणजेच टॅन ए बरोबर काय मिळेल, तर वर्गमुळात 3. टॅन ए ची किंमत वर्गमुळात 3 कधी असते, जर ए बरोबर किती असेल, 60 असेल तर मिळेल, म्हणजे ए ची किंमत किती मिळाली आपल्याला, 60, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12. जर टॅन थिटा बरोबर सेक थिटा असल्यास कॉट थिटा ची किंमत किती, 2 टॅन थिटा बरोबर सेक थिटा असल्यास कॉट थिटा ची किंमत किती, तर पहा सॉल्व्ह करूया, तर 2 टॅन थिटा काय दिले आपल्याला, 2 टॅन थिटा बरोबर सेक थिटा आणि याची किंमत आपल्याला काढायची आहे. तर म्हणजे आपण आता याला सॉल्व्ह करूया आणि या फॉर्ममध्ये आणूया, म्हणजे याला सोडवत जाऊया आणि हे मिळूया. पहा 2 टॅन थिटा म्हणजे काय आहे, साईन थिटा अपॉन कॉस थिटा बरोबर सेक थिटा. आता सेक म्हणजे सुद्धा काय आहे, सेकच्या ऐवजी इथे लिहूया 1 अपॉन कॉस थिटा, ठीक आहे. पुढे पहा हा कॉस थिटा इकडे छेदला आहे तो तिकडे जाऊन गुणिले होईल, म्हणजे काय होईल, 2 साईन थिटा बरोबर कॉस थिटा छेद कॉस थिटा, कारण हा इकडे छेदला आहे तिकडे जाऊन वरती जाईल, म्हणजे कॅन्सल होतील, म्हणजेच 2 साईन थिटा बरोबर किती मिळेल, 1 मिळेल, म्हणजे साईन थिटा बरोबर किती मिळालं आपल्याला, 1 छेद
दोन साइन थीटा बरोबर एक छेद दोन म्हणजे थीटा बरोबर किती असणार आहे, साइन थीटाची किंमत एक छेद दोन कधी असते तर ती कधी असते तर 30 अंशाला असते, म्हणजे थीटा आपल्याला मिळाला 30 अंश। तर कॉट थीटा किती मिळेल, कॉट थीटा बरोबर कॉट 30 अंश, म्हणजेच कॉट 30 कधी किती असणार आहे तर कॉट 30 बरोबर काय आहे। आता कॉट काढायचे आपल्याला, तुम्ही डायरेक्ट कॉट 30 पण काढू शकता किंवा कॉट म्हणजे काय आहे तर कॉस अपॉन साईन आहे तसं पण काढू शकता। तर कॉट 30 ची किंमत किती आहे, वर्गमुळात 3 डायरेक्ट काढू शकता, किंवा किंवा कॉट थीटा म्हणजेच काय तर कॉस थीटा अपॉन साईन थीटा। तर कॉस थीटा, कॉस 30 किती आणि साईन 30 किती, तर कॉस 30 ची किंमत किती आहे, वर्गमुळात 3/2 आणि साईन 30 ची किंमत किती आहे तर ती आहे 1/2। तर पुढे काय होईल तर 2 2 कॅन्सल होतील म्हणजे किती मिळतील, वर्गमुळात 3/1 मिळेल, म्हणजेच किती, वर्गमुळात 3 मिळेल। म्हणजेच एकतर ह्या पद्धतीने सोडवा किंवा ह्या पद्धतीने सोडवा, डायरेक्ट किमती माहीत असतील तर बेस्ट आहे, टेबल तुम्हाला पाठ ठेवावा लागेल। सो पर्याय क्रमांक 3 हे ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे। पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13। तर पहा ह्या प्रश्नामध्ये काय विचारलेलं आहे की त्रिकोण त्रिकोण डीई एफ मध्ये डीई बरोबर 8, ई एफ बरोबर 12, कोण ई बरोबर 48, तर त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढा। आता आपल्याला काय विचारलंय, त्रिकोणाचं क्षेत्रफळ। पहिल्यांदा आधी आपण त्रिकोण काढूया, समजा हा आहे त्रिकोण डीई एफ, डीई एफ, त्यानंतर आपल्याला काय सांगितलंय, डीई बरोबर 8 ही बाजू दिली आहे 8, त्यानंतर ई एफ बरोबर 12 हे दिले आपल्याला 12, त्यानंतर कोण ई बरोबर किती दिलंय 48, 48 दिलंय। त्यानंतर आता पहा आपल्याला क्षेत्रफळ काढायचे म्हणजे पाया आणि उंची पाहिती पाहिजे, मग लंब टाकला याला पी म्हणूया, ठीक आहे, लंब टाकला म्हणजे इकडे 90 आणि इकडे 90 अंशाचा कोण तयार झाला। आता हा काय झाला, कर्ण झाला, काटकोन त्रिकोण, मग त्यानुसार पहा साईन साईन थीटा, साईन 48 बरोबर काय येईल, साईन 48 बरोबर साईन म्हणजे समोरची बाजू, म्हणजेच काय येईल डीपी, डीपी इथे हा पी आहे, डीपी छेद कर्ण, कर्ण किती आहे डीई। तर आता किमती ठेवूया, साईन 48 ची किंमत आपल्याला त्यांनी दिलेली आहे 0.743 बरोबर डीपी, डीपी छेद डीई, डीई किती आहे तर डीई किती असणार आहे तर तो असणार आहे 8, कारण तो दिलेला आहे 8। आता सोडूया डीपी बरोबर किती मिळते, पहा 0.743 × 8 किती मिळालं, तर डीपी बरोबर, डीपी बरोबर 12 मिळेल हे। त्यानंतर हे 12 नाही सॉरी किती मिळते तर पहा हे सॉल्व केल्यानंतर 5.944 एवढं मिळतंय, सॉल्व करा हे। त्यानंतर पहा डीपी मिळालं आपल्याला म्हणजे उंची मिळाली आणि पाया किती आहे तर 12 आहे, त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर, क्षेत्रफळ बरोबर 1/2 × पाया गुणिले उंची, ह्याच्यात किंमत ठेवूया। तर 1/2 × पाया किती आहे 12 आणि उंची किती मिळाली आपल्याला 5.944, हे सोडूया, बेक बे बेसक 12 म्हणजेच आता 6 यांचा गुणाकार करा, गुणाकार केल्यानंतर मिळेल 35.664 एवढं मिळेल, म्हणजेच पर्याय क्रमांक 35 पर्याय क्रमांक 2 हे ह्या प्रश्नाचं काय होईल अचूक उत्तर, 35.664, ठीक आहे, हा आहे, हे आहे ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर। पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14। तर पहा याच्यामध्ये काय विचारलंय, जर 2 sin² a बरोबर cos 60 अधिक sin 45 चा वर्ग तर sec a चा वर्ग बरोबर किती। आता पहा इथे काय करायचंय, तर आपल्याला काय काय दिलेलं आहे, पहिल्या आधी हे दिलेलं आहे त्यातून सोडवत जाऊया। पहा 2 sin² a बरोबर cos 60, cos 60 किती आहे 1/2, sin 45 किती आहे 1/2 √2 आणि त्याचा काय आहे वर्ग आहे, हे सोडूया। तर 1/2 अधिक
इथे वर्ग आणि वर्गमूळ कॅन्सल होतील, पुन्हा 1/2 येईल, म्हणजेच 2/2 होईल, म्हणजेच किती होईल 1. ठीक आहे, हे मिळालं साईन स्क्वेअर ए बरोबर 1 मिळालं, 2 sin² a = 1 मिळालं, म्हणजे साईन स्क्वेअर ए बरोबर किती होईल, तर हा जो इकडे 2 होता तो तिकडे जाऊन भागिले होईल, म्हणजे 1/2 होईल. तर आपल्याला माहिती असलेल्या सूत्रानुसार साईन स्क्वेअर ए प्लस कॉस स्क्वेअर ए बरोबर काय असतं, 1 असतं. म्हणून याची किंमत काय मिळेल आपल्याला, तर कॉस स्क्वेअर ए ची किंमत किती मिळेल, कॉस स्क्वेअर ए बरोबर किती मिळेल, पहा कॉस स्क्वेअर ए बरोबर किती मिळेल, 1 - sin² a. आता याची किंमत ठेवूया, सूत्रानुसार हे लिहिलं म्हणजेच इथे किंमत ठेवूया 1/2, तर किती मिळालं 1/2. आता पहा कॉस स्क्वेअर ए 1/2 मिळाला, पण आपल्याला काय माहिती आहे सेक स्क्वेअर ए म्हणजे काय असतं, 1/cos² a. सेक स्क्वेअर ए म्हणजेच काय, 1/cos म्हणजेच 1/2 म्हणजेच किती होईल 2. म्हणजेच किती किंमत मिळाली आपल्याला सेक स्क्वेअर ए ची, तर ती मिळाली 2, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15. पहा याच्यामध्ये काय विचारलेलं आहे, जर जर cot θ² + cosec² θ = 3 तर थिटाची किंमत किती. तर पहा आता पुन्हा आपल्याला इथे हे सूत्र वापरायचंय कोसेक स्क्वेअर थिटा साठीचं, तर ते काय आहे, 1 cot² θ बरोबर काय असतं, cosec² θ. तर ते सूत्र वापरूया, तर cot² θ + 1 cot² θ बरोबर 3. आता पहा 1 हा 1, हा cot² θ आणि हा cot² θ बरोबर झाले 2 cot² θ बरोबर 3, म्हणजेच 2 cot² θ बरोबर 3 - 1, म्हणजेच 2 cot² θ बरोबर 2. 2 कॅन्सल झाले, cot² θ बरोबर 1 मिळालं, म्हणजेच काय, दोन्ही बाजूंचं वर्गमूळ घेतल्यानंतर काय मिळेल, cot θ बरोबर किती मिळेल, 1 मिळेल. दोन्ही बाजूंचं वर्गमूळ घेतलं, वर्गमूळ घेतल्यानंतर cot θ बरोबर काय होईल, 1 होईल. म्हणजेच थिटा cot θ ची किंमत 1 कधी असते, तर ती थिटा बरोबर काय असेल, 45 असेल तेव्हा, किंवा दिलेल्या पर्यायातून तुम्ही याच्यामध्ये व्हॅल्यू टाकून पहा, जिथं तुमचं उत्तर 3 येईल ते तुमचं अचूक उत्तर असणार आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे या ठिकाणी याचं अचूक उत्तर झालं. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16. cosec² 30 cosec 30² - sin 45² - cos 60². आता याच्यात किमती ठेवून सोडवा, तर पहा इथे काय आहे, cosec 30 ची किंमत आहे 2 2² - sin 45 ची किंमत आहे 1/√2 अधिक cos² 60 1/2 बरोबर. सोडवा आता हे 4 1/√2 येईल 1/2, याचा वर्ग येईल 1/4. आता हे सोडूया, सगळ्यांचा छेद सारखा करून घेऊया, 4 करून घेऊया, तर इथे होतील 16 + 2 + 1, तर किती येते पहा, 16 आणि 3 झाले 19, 19/4 म्हणजे याची किंमत किती मिळाली, 19/4. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 17. पहा याच्यामध्ये काय विचारले आहे की सूर्याच्या उन्नत कोनाचे माप 30° असेल तर 20 मीटर उंचीच्या इमारतीची सावली किती मीटर लांबीची असेल. तर पहा काय आहे, उन्नत कोन दिलेला आहे म्हणजे समांतर पातळीशी असणारा कोन आपल्याला किती दिलाय, तर पहा समांतर पातळीशी असणारा कोन दिलाय 30° म्हणजे वर पाहिल्यानंतर जो कोन असतो, उन्नत म्हणजे वर आणि अवनत म्हणजे खाली, हा दिलाय 30. तर आपल्याला काय सांगितलंय, उंची किती दिली इमारतीची 20, तर ही सावली किती असेल, तर पहा याला ABC म्हणूया, ABC. त्यानंतर आता सॉल्व्ह करूया, पहा आपल्याला काय काढायचे, ही बाजू काढायची आहे BC, तर आपल्याला tan 30 ची किंमत काढावी लागेल. tan 30 बरोबर काय असणार आहे, tan θ बरोबर काय असतं, समोरची बाजू भागिले लगतची बाजू, समोरची बाजू किती आहे, AB, AB/BC, तर AB ची किंमत किती आहे 20. त्यानंतर BC आपल्याला काढायचा आहे, तर tan 30 किती आहे 1/√3. आता BC बरोबर काय होईल, BC = 20 * √3. √3 ची किंमत किती आहे, 1.73, तर ती किंमत इथे ठेवूया आणि सोडूया. तर पहा BC बरोबर किती मिळतंय,
तर ते मिळेल 34.64 मीटर। म्हणजेच आपल्याला किती मिळाली सावली, तर ही मिळाली 34.64 मीटर। म्हणजेच पर्याय क्रमांक 1 ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे। पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18। तर पहा, 15 मीटर व 5 मीटर उंचीचे दोन खांब एकमेकांसमोर उभे आहेत। त्यांची वरची टोके 20 मीटर लांबीच्या तारेने बांधली आहेत। तर तारेने क्षितिज समांतर पातळीशी केलेल्या कोणाचे माप काढा। कोणाचं माप काढायचं या ठिकाणी पहा। समजा ही एक हा एक खांब आहे आणि हा एक खांब आहे, क्षितिज समांतर पातळी समान याच्यावरती आहेत ते। तर पहिला खांब आहे 15 मीटर, त्यानंतर दुसरा आहे 5 मीटर उंचीचा, त्यानंतर एकमेकांसमोर ते उभे आहेत। वरची दोन टोके 20 मीटर लांबीच्या तारेने बांधलेली आहेत। म्हणजे ही लांबी किती आहे 20 मीटर, ही दोन टोकं 20 मीटर लांबीच्या तारेने बांधली आहेत। तारेने क्षितिज समांतर पातळीशी केलेल्या कोणाचे माप काढा। म्हणजे आपल्याला पहा, हे माप काढायचं आहे, हे माप किती असणार आहे हे आपल्याला काढायचं आहे। तर पहा, आता याला नावं देऊया व्यवस्थित, ए बी सी, ए बी सी आणि याला पी आणि क्यू म्हणूया, ठीक आहे। तर ही 5 आहे, तर ही बाजू सुद्धा 5 होणार। त्यानंतर ही पूर्ण 15 आहे, ही 5 आहे, म्हणजे ही 15 वजा 5, ही ए बी किती झालं 10 झाला। त्यानंतर पहा, हा 90 अंशाचा कोण आहे, हा आपल्याला काढायचा आहे। तर आता पहा, याला आपण काय म्हणूया, तर याला आपण थीटा म्हणूया। ह्या थीटाची किंमत आपल्याला काढायची आहे, थीटा बरोबर किती, ठीक आहे। तर पहा, आता सगळ्यात आधी आपल्याला काय काढावं लागेल, इथे पहा, ए बी किती झाला आपला 10, ए बी किती झाला 10, बी पी किती आहे 5, कारण सी क्यू 5 आहे। त्यानंतर ए पी किती आहे, ए पी किती आहे तर तो पूर्ण आहे 15। त्यानंतर क्यू सी किती आहे, तर तो आहे 5, आणि ए सी किती आहे, ए सी आहे 20। सगळे माप लिहून घेतले। आता पायथागोरसच्या प्रमेयानुसार ह्या काटकोन त्रिकोणात काय होईल, ए सीचा वर्ग म्हणजे कर्ण वर्ग बरोबर ए बी वर्ग अधिक बी सीचा वर्ग। त्यानुसार कर्ण किती आहे 20, 20 चा वर्ग, ए बी किती आहे 10, बी सी अधिक बी सीचा वर्ग म्हणजे बी सीचा वर्ग बरोबर 20 चा वर्ग वजा 10 चा वर्ग। 20 चा वर्ग आहे 400, त्यानंतर 10 चा वर्ग आहे 100, म्हणजे आलं 300। म्हणजेच आपल्याला काय मिळालं, तर बी सी बरोबर किती मिळालं, बी सी बरोबर किती मिळेल 300, म्हणजेच किती, तर 100 गुणिले 3। दोन्ही बाजूची वर्गमूळ घ्या, म्हणजेच काय होईल 10 वर्गमुळात 3। बी सी किती मिळाला 10 वर्गमुळात 3। आता बी सी माहिती झाला, ए बी माहिती झाला, आता टॅन थीटा काढूया। टॅन थीटा बरोबर कोणासमोरची बाजू भागिले कोणालगतची बाजू, म्हणजेच ए बी छेद बी सी। तर ए बीची किंमत आपल्याला माहिती आहे, टॅन थीटा बरोबर किती मिळालं, ए बी किती आहे तर 10, बी सी किती मिळालं आहे 10 वर्गमुळात 3, म्हणजेच इथे 1/3 झालं, कारण की 10 10 कॅन्सल झाले। म्हणजे टॅन थीटाची किंमत 1/3 कधी असते, कधी असते, तर ती असते 30 अंशाला, 1/3, म्हणजेच थीटा बरोबर किती आलं तर 30 अंश, कारण टॅन 30 ची किंमत असते 1/3, म्हणजेच तो कोण किती मापाचा असेल, तर तो 30 अंश मापाचा असेल। पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19। प्रश्न क्रमांक 19, साईन 45 चा वर्ग अधिक कॉस 45 चा वर्ग वजा टॅन 45 चा वर्ग वजा साईन 0 गुणिले कॉस 0, याची किंमत काढायची आहे। अतिशय सोपं आहे, यासाठी आपण टेबल कसा लक्षात ठेवायचा याच्यावर एक डिटेल व्हिडिओ घेतलेली आहे, तर तुम्ही ती व्हिडिओ सुद्धा नक्की पहा। जे आपण प्रकरण 10वीचं शिकवलेलं आहे, 10वीचं 9वीचं, त्याच्यामध्ये तुम्हाला टेबल प्रत्येक किमतीसाठी टेबल कसा लक्षात ठेवायचा याच्यावर ट्रिक सांगितलेली आहे, तर ते तुम्ही नक्की पहा आणि टेबल लक्षात ठेवू शकता तुम्ही। तर चला पाहूया सोडवायचं आहे कसं। तर पहा, साईन 45 किती आहे, तर तो आहे 1/√2 आणि त्याचं काय आहे वर्ग, अधिक कॉस 45 चा वर्ग किती आहे, कॉस 45 आहे 1/√2 आणि त्याचा वर्ग, वजा टॅन 45 किती आहे, तर तो आहे 1 आणि त्याचा वर्ग, वजा साईन 0 किती आहे 0, कॉस 0 किती आहे 1। आता सोडूया, पहा 1/√2 चा वर्ग म्हणजे 1/2, कारण वर्गमूळ आणि वर्ग कॅन्सल होतील। पुन्हा हे 1/2, 1 चा वर्ग 1, वजा 1 गुणिले 0 म्हणजे 0। पुढे पहा, 1/2 अधिक 1/2
म्हणजेच 2/2 वजा 1, 2/2 म्हणजेच 1, 1 वजा 1 म्हणजेच 0. किती मिळाली आपल्याला किंमत? तर ती मिळाली 0, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20. सेक 60 अधिक कोसेक 30, त्यानंतर खाली 10/2 सेक 60 वजा 2 कोसेक 30 गुणिले टॅन 45 अधिक कॉट 45 छेदाला कॉस कॉट 45 वजा 2 टॅन 45. तर पहा किती येतं हे. आता ह्याच्यात पुन्हा किमती टाकायच्या आणि सोडवायचं. तर पहा सेक 60 ची किंमत किती आहे, तर ती आहे 2 अधिक कॉस 30 ची किंमत, कोसेक 30 ची किंमत किती आहे, ती आहे 2. त्यानंतर ही किंमत आहे 2 वजा 2 गुणिले याची किंमत आहे 2 गुणिले टॅन 45 ची किंमत आहे 1, कॉट 45 ची सुद्धा आहे 1, कॉट 45 1 वजा 2 गुणिले 1. सगळ्या किमती ठेवल्या. आता पहा पुढे काय मिळतंय, तर 2 अधिक 2 झाले 4, छेदाला 2 वजा 4 गुणिले 2/1 वजा 2. पहा पुढे काय होईल, तर 4/2 वजा 4 म्हणजे वजा 2, त्यानंतर गुणिले 2/1 वजा 2 म्हणजे वजा 1. पुढे पहा 2 1 2 2 4, त्यानंतर म्हणजेच 2/1 गुणिले 2/1, त्याच संख्येने त्याच संख्येला गुणलं. तर पहा काय होईल पुढे, तर वजा वजाचा गुणाकार होईल अधिक, 2 गुणिले 2 झाले 4 आणि हा 1, 4/1 म्हणजेच 4, म्हणजेच पर्याय क्रमांक 4 हे ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. अशा प्रकारे आपण त्रिकोणमितीवरचे महत्त्वाचे असे 20 प्रश्न आज आपण पाहिले. तर तुम्हाला सगळी सूत्र व्यवस्थित यायला हवी. ही दोन्ही प्रकरण, यात्ता 9वीमधलं त्रिकोणमिती प्रकरण आणि 10वीचं सुद्धा त्रिकोणमिती प्रकरण अतिशय व्यवस्थितरित्या आपण सॉल्व्ह करून घेतलेलं आहे. त्या व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. त्याचबरोबर सगळ्या प्रकारच्या याच्यावरचे क्वेश्चन बँक्समधले सुद्धा तुमचे सगळे प्रश्न सोडवून घेतलेले आहेत. ती व्हिडिओसुद्धा नक्की पहा. तुमची जास्तीत जास्त प्रॅक्टिस होईल आणि या प्रकारचे कुठलेही प्रश्न तुम्ही व्यवस्थित सोडवू शकता. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू.